Jungle. Audio Jungle. Okay, so ladies and gentlemen, boys and girls, welcome back to the channel. Welcome back to the new vlog of Vicky's life. आज आजचे सगळे सिरीज, आत्ताचे जे सिरीज आहेत, आम्ही चाललो आहे कोकणात. आणि एक सेकंड, येस, तर आम्ही आता आहोत नेरळला. आम्ही परेश दादा यांचं वेट करतोय. आम्ही म्हणजे मी आणि दीपक दादोस. क्या बात आहे. खूप दिवसांनी अशी काय म्हणतात ट्रिप ही जमली आणि आम्ही सगळे निघालोय. सो आम्ही कुठे चाललोय, कसं चाललोय हेच बघण्यासाठी तुम्हाला हे सगळे व्लॉग्स पूर्ण बघावे लागतील. सो मी ह्या व्लॉगमध्ये, ह्या सिरीजमध्ये जास्त बडबड नाही करणार. तुम्ही फक्त सीन एन्जॉय करा. जिथे जिथे मला बोलावं असं वाटेल ते मी बोलणार आहे. सो आय गेस की हे मराठीत व्हिडिओज असतील. चला, सकाळचे मस्त 6 वाजलेत. आम्ही 4 वाजता निघालो होतो. 6 वाजलेत म्हणजे 2 तास लागले ना. 2 तास मस्तपैकी लागलेत. मस्त ड्राईव्ह करत आलो. काय धुकं आहे बघून घ्या. ही कुंडलिका, ही कुंडलिका. हां. मुरुड जंजिरा अलिबाग मागे पाहिजे होता ना. मुरुड जंजिरा आलो होतो. तिथून घ्यायचा अरे मग इंदापूरला जर बाहेर पडलो आपण डायरेक्ट मसाळा. आता इथून मस्त रोड आहे. पुढे नंतर तर आता आपण भोसलेला आलोय. इथून तुम्ही बघू शकता. श्रीवर्धनसाठी आपला राईट घ्यायचं आहे. हरिहरेश्वरसाठी लेफ्ट घ्यायचं आहे. कुठे जाणार आहोत तुम्ही सांगा. एनी गेसेस? काय करायचं? चला, आपण चाललो टुवर्ड्स हरिहरेश्वर. आज श्रीवर्धन यावेळी नाही. आता आपण चाललोय हरिहरेश्वरला. हरिहरेश्वरवरून आपण फेरी बोट पकडणार आहोत. तिथून आपण थेट जाणार आहोत वेळासला.
वेळाचा जो एक प्रॉपर रूट आहे, कोस्टल रूट, जो मला खरंच पुन्हा एकदा करायची माझी इच्छा झाली. सो आपण मी या सगळ्यांना घेऊन तिकडेच जाणार आहे. आपण आता डायरेक्ट बोटीत जाऊन आपण वेळासला जाऊ आणि तिकडे भेटू. बाय. टुवर्ड्स दापोली, प्रॉपर दापोली नाही, पण आम्ही चाललोय कर्दे बीच किंवा लाडघर बीचला. सो आम्ही आता जेवलो पण नाही आहे, 3 वाजता आहेत. सगळ्यांना भूक लागते. चला पहिले जाऊन काहीतरी खाऊयात आणि पुढे कंटिन्यू करूया. बाय. हेच आहे. तर आता आम्ही आलो आहे कड्यावरील गणपती आंजर्ले, राईट? आंजर्ले ना? आंजर्ले येते. एक सडन आम्ही टर्न घेतला आणि आम्ही थेट इथे आलो आहे. आम्हाला जायचं आहे कर्देला, पण आम्ही इथे आलो आहे.
ओके, तर आपण आता कड्यावरील गणपतीच्या पावलांपाशी आलो आहे. त्याआधी हा सुंदर, अतिसुंदर नजारा आहे यार, काय बोलावं. हे बघा माझ्या हातात ताट आहे, तुम्ही समोर पाहू शकता. क्या बात आहे, क्या बात आहे. बघूयात, पावलांकडे जाऊयात. गणपती बाप्पा माझी तुला होता. असं समुद्र जायचं रे, तुझी बोट आहे ना ती कशी जायचंय रे आपल्याला. केले केले केले. आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. जसं मी म्हटलं होतं की मी ह्या ब्लॉग्समध्ये जास्त बडबड नाही करणार. तर तशी मी नाही करणार आहे. आजचा ब्लॉग इथेच संपतो. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तच आवडली असेल तर प्लीज शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ. ओके, सो टिल देन स्टे फिट, बी हॅपी अँड कीप सिंग आय एम द बेस्ट. बाय बाय, गुड नाईट. भेटूच पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय.